नमस्कार, मी प्रकाश पुळे दोस्ती पोल्ट्री फार्ममध्ये सर्वांचं मनपूर्वक स्वागत करत आहे। आज आपण या विषयावरती चर्चा करणार आहोत की या कोरोनाच्या काळात किंवा लॉकडाऊन काळामध्ये सर्वांची नोकरी व्यवसाय बंद पडलेले आहेत किंवा नोकऱ्या गेलेल्या आहेत। अशामध्ये आपण शेती आधारित व्यवसाय करून किंवा शेतीपूरक व्यवसाय करून आपण आपल्या कुटुंबाचं आर्थिक उत्पन्नाचं साधन निर्माण करू शकतो। तर त्याआधी मी सर्वांना सांगू इच्छितो की आज कोरोनाच्या काळामध्ये किंवा कोरोनाचा प्रादुर्भाव सुरू असताना तुम्ही जर घराबाहेर पडत असाल तर जर तुमचं अत्यावश्यक काम असेल तरच तुम्ही घराबाहेर पडा, अन्यथा तुम्ही घरामध्ये सुरक्षित राहणं गरजेचं आहे। जर अत्यावश्यक कामासाठी बाहेर जात असाल तर मास्क वापरणे अनिवार्य आहे आणि बाहेरून आल्यानंतर साबणाने किंवा सॅनिटायझरने हातपाय स्वच्छ धुवून तुम्ही घरामध्ये येणं गरजेचं आहे। तर आपला जो आजचा विषय आहे तो असा आहे की कोरोना काळामध्ये किंवा लॉकडाऊनमध्ये आपण शेतीपूरक व्यवसाय करून आपल्या कुटुंबाचं आर्थिक उत्पन्न तयार करू शकतो। तर शेतीपूरक व्यवसाय कोणते आहेत तर त्यामध्ये येतो पोल्ट्री व्यवसाय म्हणजे कुक्कुटपालन आहे, त्यानंतर नर्सरी, भाजीपाला लागवड असे अनेक शेतीपूरक व्यवसाय करून तुम्ही कमी खर्चात तुमचा व्यवसाय सुरू करून आर्थिक उत्पन्न किंवा रोजगार उपलब्ध करू शकता। आता जर तुम्ही म्हटलं आपला विषय आहे तो म्हणजे पोल्ट्री किंवा कुक्कुटपालन जर व्यवसाय म्हटला तर त्यामध्ये बरेच प्रकार येतात की गावरान आहे, लेअर आहे, ब्रॉयलर आहे। यामध्ये तुम्ही कोणता व्यवसाय सुरू करणार आहात पोल्ट्रीमधला, की अंडी उत्पादनासाठी करणार आहात की मांस उत्पादनासाठी करणार आहात की दोन्हीसाठी म्हणजे अंडी आणि मांस या दोन्हीसाठी तुम्ही सुरू करणार आहात का। तर याविषयी आपण सखोल पूर्ण माहिती प्रत्येक विषयावरती घेतच राहणार आहोत। तर त्याआधी व्यवसाय सुरू करायचा आहे, तुम्ही फ्रेशर आहात, नवीन आहात, तर व्यवसाय करायचा तर तुम्हाला पहिलं ध्येय निश्चित करणं गरजेचं आहे। ध्येय म्हणजे काय की मला कोणता व्यवसाय करायचा आहे। कोणता व्यवसाय म्हणजे आता मी तुम्हाला सांगितलं की पोल्ट्रीमध्ये बरेच प्रकार येतात की लेअरचं येतं, गावरान येतं, बॉयलर येतं, त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही अंडी उत्पादनासाठी करणार, मांस उत्पादनासाठी करणार, हे तुम्हाला निश्चित करायचं आहे। म्हणजे काय की व्यवसाय सुरू करण्यापूर्वी तुम्हाला तुमचं स्वतःचं ध्येय निश्चित करायचं आहे। त्यानंतर विषय येतो की नॉलेज, माहिती, म्हणजे त्या विषयी तुम्हाला माहिती घेणं गरजेचं आहे, नॉलेज असणं गरजेचं आहे। ते नॉलेज तुम्ही जिथे जो व्यवसाय चालू आहे त्या व्यवसायाला भेट देणं, त्या व्यक्तींना भेट देऊन त्याची माहिती घेणं, म्हणजे तुमच्याकडे नॉलेज माहिती असणं गरजेचं आहे। त्यानंतर तुम्ही सर्व माहिती घेऊन व्यवसाय सुद्धा कराल, पण काही कारणास्तव अडचणी येतात किंवा काही प्रॉब्लेम येतात, त्याच्यावर तुम्हाला मात करून किंवा तुमच्यातून काही चुका होतात त्या चुका सुधारून तुम्हाला तो व्यवसाय करणं गरजेचं आहे। म्हणजे त्या व्यवसायामध्ये सातत्य असणं गरजेचं आहे। आणि त्यानंतरचा मुख्य उद्देश राहतो तो म्हणजे काय, तुम्ही माहिती, नॉलेज, सातत्य सगळ्या गोष्टी घ्या, पण त्याविषयी तुम्हाला स्वतः ज्यावेळी सुरुवात कराल, तो व्यवसाय स्वतः सुरू कराल त्यावेळी तुम्हाला अनुभव यायला सुरुवात होतील किंवा तुम्ही त्याच्यातून शिकत राहणार आहात। म्हणजे मला ह्या सांगायचं आहे की आता ह्या लॉकडाऊनमध्ये काहींचा मला फोन येतो किंवा काही जण मला भेटा येतात की मला व्यवसाय करायचा, मी काय करू। तर त्यांना मी एकच सांगू इच्छितो की तुम्ही तुमचं आधी स्वतःचं ध्येय निश्चित करा की मला कोणता व्यवसाय करायचा आहे। मग तो व्यवसाय करायचा, मग त्यासाठी जे कार्य करावं लागतं किंवा जे काम करावं लागतं ते तुम्ही माहिती घेणं किंवा इतरांना भेटीगाठी करणं गरजेचं आहे। व्यवसाय हा एक असा नाही आहे की तुम्ही नोकरीसारखं नाही आहे की कधी जा कधी या, किंवा त्याच्यामध्ये तुम्हाला स्वतःची प्रिन्सिपल म्हणजे तत्व किंवा जे म्हणतो ध्येय धोरणं ही ठरवावी लागणार आहेत, त्यानुसार तुम्हाला ते काम करावं लागणार आहे। तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच मी सांगू इच्छितो की तुम्ही जर व्यवसाय सुरू करू इच्छिता, जर तुम्ही शेतीपूरक किंवा इतर कुठलाही व्यवसाय तुम्हाला माहिती लागणार असेल तर तुम्ही आमच्याशी संपर्क करू शकता। समजा नर्सरी करायची असेल किंवा इतर कुठला व्यवसाय करायचा असेल तर त्या व्यक्तींशी आम्ही तुम्हाला तुमची गाठ किंवा कॉन्टॅक्ट त्यांच्याशी करून देऊ शकतो, भेट करून देऊ शकतो आणि ते तुम्हाला त्याविषयी माहिती सांगू इच्छितात। अशाच प्रकारचे आपण तुम्हाला निरनिराळे व्हिडिओ किंवा पोल्ट्रीविषयी अधिक सखोल माहिती आम्ही देतच राहणार आहोत। आज यापुरता आपण हा व्हिडिओ थांबवतोय। धन्यवाद। व्हिडिओ खाली लाईक, कमेंट करून आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही शेअर करू शकता आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि इतरांनाही याविषयी सांगा। धन्यवाद।